नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि स्वागत आहे तुमचं म्युझिकल अक्षय या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण नागिन बिनचा पियानो ट्युटोरियल पाहणार आहे। तर चला तर मित्रांनो सुरू करू। मी ट्युटोरियलसाठी हार्मोनियमची धून वापरणार आहे, ठीक आहे, जे की अशी आहे। ठीक आहे, तर आपण पहिली धून कशी प्रकारे वाजवू शकतो पहा। पुन्हा एकदा पहा। ठीक आहे, ती वाजणार कशी? ठीक आहे, तर आता दुसऱ्या म्युझिक कडे वळूया। आपण याच्यात कर्णस्वरांचा वापर करून सुद्धा चांगला एक इफेक्ट आणू शकतो, जे की थोडासा अट्रॅक्टिव्ह वाटन आणि ऐकायला थोडं चांगलं वाटन। तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कर्णस्वर वापरू शकता, जसं की मी या बटनला प्रेस करून या बटनचा मी कर्णस्वर घेतला, थोडासा छोटासा कण घेतला, म्हणजे कर्णस्वर घेतला। ठीक आहे, ठीक आहे, आपण या प्रकारे वाजवू शकतो। तुम्ही कोणत्याही दुसऱ्या बटनीचा सुद्धा कण घेऊ शकता, दुसऱ्याही स्वरांचा कण घेऊ शकता आणि या नागिन धुनला किंवा नागिन बिनला आपण जे काही म्हणतो त्याला आपण चांगल्या प्रकारे वाजवू शकतो आणि आपल्या दर्शकांवर याचा प्रभाव पाडू शकतो आणि एक चांगला म्हणजे या गोष्टीचा मास्टर बनू शकतो। ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो फक्त एवढंच। व्हिडिओला पूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद। तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज करून माझे पर्सनलसुद्धा मित्र बनू शकता, कमेंट करून नेक्स्ट सॉन्ग तुम्हाला कोणतं पाहिजे ते सुद्धा सांगू शकता। तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑलवर सेट करून द्या, कारण तुम्हाला या चॅनलचे व्हिडिओ नेहमी मिळत राहावे। व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद।